दक्षिण कोकणची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडी येथील भराडी देवीचा वार्षिक जत्रोत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे आंगणेवाडीत यात्रेची लगबग सुरू झाली आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता राजकीय नेते मंडळींची मांदियाळी पाहायला मिळेल. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेला विक्रमी गर्दी होण्याची शक्यता आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक ते उपाय करण्यात आलेत. आंगणेवाडीच्या यात्रेची तयारी कशाप्रकारे करण्यात आली याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास गावकर यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाणारी आंगणेवाडीची यात्रा उद्या होते आणि या आंगणेवाडी यात्रेची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. मी आता आहे आंगणेवाडीमध्ये. आपण पाहू शकता की आंगणेवाडीचं हे प्रथम मंदिर पाहू शकता की कशाप्रकारे हे मंदिर आहे हे सजवण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळाने या यात्रेची पूर्ण तयारी केलेली आहे. माझ्यासोबत आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब, मला सांगा की कशाप्रकारे आंगणेवाडीच्या यात्रेची यावर्षी तयारी केलेली आहे, कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात जे राजकीय नेते आहेत ते सुद्धा येण्याची शक्यता काय सांगाल? आंगणेवाडीकडे नेहमीप्रमाणेच आम्ही व्यवस्था केलेली आहे. 8 ते 9 लाख भाविक येतात. या भाविकांची नियोजितपणे चांगल्यापैकी दर्शन व्हावं असं आम्ही केलेलं आहे. यासाठी 9 रांगा आम्ही केलेल्या आहेत. 9 रांगामधून मंत्री वगैरे येतात, त्यासाठी आम्ही एक वेगळी लाईन ठेवली आहे. जे जे VIP असते त्यासाठी एक वेगळी लाईन, त्यांना कुठलाही म्हणजे सुलभपणे दर्शन होईल अशा प्रकारची लाईन व्यवस्था केलेली आहे. चाकरमाने आपले सगळे तिकीट्स काढून सगळे तयारी करून येतात, त्यामुळे सोमवार असणं किंवा परीक्षा असणं ह्याचा काही त्याच्यावर परिणाम होणार नाही, कारण जत्रा ही नेहमीप्रमाणेच भरली जाणार. ही यात्रा देवीच्या आशीर्वादाने नक्कीच सुंदरतेने पार पडली. नक्कीच आंगणेवाडीची यात्रा आहे ती उद्या पहाटे 4 वाजल्यापासून इथे आहे, त्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक असतात, दरवर्षी जसे येतात त्यावेळी यावर्षी येतील. सुमारे 8 लाख भाविक यावर्षी येतील.